कोरोना व्हायरस हा आजार तसा कोणालाही होऊ शकतो, पण काही वयोगटातल्या आणि विशिष्ट वर्गातल्या लोकांना याचा जास्त धोका असल्याचं स्पष्ट झाले. सुरुवातीला जेव्हा हा आजार बळावला तेव्हा गर्भवती महिलांचा वयस्कर, डायबिटीज आणि लठ्ठपणा या हाय रिस्क ग्रुपमध्ये समावेश होता. पण नंतरच्या अभ्यासात हे सिद्ध झालं की गर्भवती महिला आणि त्यांच्या न जन्मलेल्या बाळांना कोरोनाचा धोका नाही आहे, पण ज्यांना कोरोनाची लागण झाली आहे त्यांची भरती अतिदक्षता विभागात होण्याची शक्यता ही अधिक असल्याचं रोग नियंत्रण व प्रतिबंध केंद्राचं म्हणणं आहे. पण याचबरोबर सर्वात दिलासादायक बाब म्हणजे कोरोनामुळे गर्भवती महिलांचा मृत्यू होणार नसल्याचंही CDC ने स्पष्ट केलंय. रोग नियंत्रण व प्रतिबंध केंद्राच्या रिसर्च अनुसार कोरोनामुळे गर्भवती महिलांना ICU मध्ये भरती करण्याची शक्यता ही रुग्णालयात दाखल करण्यापेक्षा कमी आहे, तर फार कमी गर्भवती महिला यांना व्हेंटिलेटरची गरज भासू शकते. CDC च्या अभ्यासानुसार COVID-19 असलेल्या महिलांमध्ये सुमारे 32% गर्भवती महिला या 6% गर्भवती नसलेल्या महिलांच्या तुलनेत रुग्णालयात दाखल झाल्याची नोंद आहे. कोरोनाचा नेमका गर्भवती महिलांवर आणि त्यांच्या बाळांवर काय परिणाम होतो याचा अभ्यास अजूनही सुरू आहे. असंही म्हटलं जाते की गर्भवती महिलांना कोरोनामुळे लवकर प्रसूती वेदना सुरू होतात आणि प्री मेच्युअर बाळाचा जन्म होतो. अद्यापही या अभ्यासाला दुजोरा दिलेला नाही आहे. गर्भवती महिलांनी काय काळजी घ्यावी? CDC च्या अभ्यासानुसार गर्भवती महिलांनी प्रिनेटल अपॉइंटमेंट नाही चुकवली पाहिजे. शक्य तितक्या लोकांशी संवाद मर्यादित केला पाहिजे. इतरांशी संवाद साधताना सोशल डिस्टन्सिंग पाळलं पाहिजे. किमान 30 दिवसांचा औषधांचा साठा हा करून ठेवला पाहिजे. अशाच काही इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी पाहत रहा लोकमत.com. रुपाली शिंदे, लोकमत, मुंबई.